800 ಕೋಟಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಡೈರಿ ಆರೋಪ ಸುಳ್ಳಂತೆ. ನನ್ನ ಸಹಿ ಫೋರ್ಜರಿ ಮಾಡಿ ದಾಖಲೆ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಲಾಗಿದೆ ಅಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಆರೋಪಕ್ಕೆ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಇದೀಗ ಸ್ಪಷ್ಟನೆ ಕೊಡೋ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಏನಿವಾಗ ಡೈರಿ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದೆ, ನನ್ನ ಹೆಸರನ್ನೆಲ್ಲ ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿದೆ, ಅದೆಲ್ಲ ಸುಳ್ಳು ಅಂತ ಈಗ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಹೇಳಿದ್ರು. ನನ್ನ ಸಹಿಯನ್ನ ಫೋರ್ಜರಿ ಮಾಡಿ ಇವರೆಲ್ಲ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಅನ್ನ ಈಗ ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ರೀತಿ ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಆರೋಪಕ್ಕೆ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಸ್ಪಷ್ಟನೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದೆಲ್ಲ ಸುಳ್ಳು, ಬೋಗಸ್, ನನ್ನ ಸಹಿಯನ್ನೇ ಫೋರ್ಜರಿ ಮಾಡಿ ದಾಖಲೆಯೆಲ್ಲ ಇವರು ನಕಲಿಯಾಗಿ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಬೇಕು ಬೇಕಂತ ಎಲೆಕ್ಷನ್ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಈ ರೀತಿ ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರೀಗ ಸ್ಪಷ್ಟನೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರಿಗೆ ಸೋಲೋ ಭೀತಿ ಎದುರಾಗಿದೆ. ರಾಜಕೀಯ ಲಾಭ ಪಡೆಯುವಂತ ಉದ್ದೇಶದಿಂದಲೇ ಈ ರೀತಿ ಸುಳ್ಳು ಸುಳ್ಳು ಆರೋಪವನ್ನ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಮಾನನಷ್ಟ ಮೊಕದ್ದಮೆ ಹಾಕ್ತೀನಿ ಅಂತ ಕೂಡ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಕೋಟಿ ಹಣವನ್ನ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಬಿಜೆಪಿ ಹೈಕಮಾಂಡ್ಗೆ ತಲುಪಿಸಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಿಂದ ಈಗ ಗಂಭೀರ ಆರೋಪ ಮಾಡಲಾಗಿರೋದು. ಆರೋಪಕ್ಕೆ ಈಗ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಸ್ಪಷ್ಟನೆ ಕೊಡೋ ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದೆಲ್ಲ ಸುಳ್ಳು, ಬೋಗಸ್, ರಾಜಕೀಯ ಲಾಭ ಪಡೆಯೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವರು ನನ್ನ ಸೈನನ್ನೇ ಫೋರ್ಜರಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಜೊತೆಗೆ ನಕಲಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ಪ್ರಿಪೇರ್ ಮಾಡಿ ಈ ರೀತಿ ಆರೋಪ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ರಾಜಕೀಯ ಲಾಭಕ್ಕೋಸ್ಕರನೇ ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದಲೇ ಈ ರೀತಿ ಮಾಡಿರೋದು ಅಂತ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಬಿಜೆಪಿ ಜನಪ್ರಿಯತೆ ದಿನ ಕಳೆದಂತೆ ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ತೀವ್ರ ಹತಾಶಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. 2019 ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಸೋಲು ತಮಗೆ ಕಟ್ಟಿಟ್ಟ ಬುತ್ತಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರಿಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಅರಿವಾಗಿದೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ಚುನಾವಣೆಗೆ ಮೊದಲೇ ಸೋಲನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಪ್ರಸ್ತಾಪಿಸಿರುವ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆರೋಪದ ಕುರಿತು ಈ ಹಿಂದೆ ವಿಚಾರಣೆ ನಡೆದು ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ದಾಖಲೆಗಳೆಲ್ಲವೂ ನಕಲಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಸಾಬೀತಾಗಿದೆ. ಹಿಂದೆ ಆದಾಯ ತೆರಿಗೆ ಇಲಾಖೆ ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಮತ್ತು ನನ್ನ ಕೈಬರ ಹಾಗೂ ಸಹಿಯನ್ನು ಕೂಡ ತಪಾಸಣೆಗೆ ಒಳಪಡಿಸಿದ್ದು ಅವೆಲ್ಲವೂ ನಕಲಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ದೃಢಪಟ್ಟಿದೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ದುರುದ್ದೇಶಪೂರಿತ ಅಪಪ್ರಚಾರ ಮತ್ತು ನಕಲಿ ಸುದ್ದಿಗಳನ್ನು ಹರಡುವುದರಲ್ಲಿ ನಿಸ್ಸೀಮರಾಗಿದ್ದಾರೆ. ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಲಾಭ ಪಡೆಯುವ ಉದ್ದೇಶ ಬಿಟ್ಟರೆ ಇದರ ಹಿಂದೆ ಯಾವುದೇ ವಾಸ್ತವಾಂಶ ಇಲ್ಲ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ಪ್ರಸ್ತಾಪಿಸಿರುವ ವಿಷಯಗಳು ಅಪ್ರಸ್ತುತ ಮತ್ತು ಸುಳ್ಳಿನ ಕಂತೆ. ನಾನು ಲೀಗಲ್ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ಸ್ ಹತ್ರ ಕನ್ಸಲ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ವಿಷಯದ ಬಗ್ಗೆ ಮಾನನಷ್ಟ ಮೊಕದ್ದಮೆಯನ್ನು ಕೂಡೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನು ಯೋಚನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇದು ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರ ಸ್ಪಷ್ಟನೆ. ಈಗ ರಾಜಕೀಯ ಉದ್ದೇಶದಿಂದಲೇ ಈ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದ್ ರೀತಿ ಭಯ ಶುರು ಆಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಬಿಜೆಪಿಯ ಜನಪ್ರೀತಿಯನ್ನು ಕಂಡು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರಿಗೆ ಭಯ ಶುರುವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರನೇ ಈ ರೀತಿ ನನ್ನ ಸೈನನ್ನೇ ಫೋರ್ಜರಿ ಮಾಡಿ ನಕಲಿ ದಾಖಲೆ ಎಲ್ಲ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿ ಈ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ಆರೋಪ ಸುಖ ಸುಮ್ಮನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಲೆಕ್ಷನ್ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಒಂದ್ ರೀತಿ ಇದನ್ನ ಬ್ರಹ್ಮಾಸ್ತ್ರವಾಗಿ ಬಳಸ್ಕೊಳ್ಳೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಈ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಈ ಆರೋಪ ಎಲ್ಲ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗಿ ಸುಳ್ಳು ಅಂತ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಅವರು ಸ್ಪಷ್ಟನೆಯನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಖಬಾರ್ ನಿಕಾಲೆಂಗೆ ಪುರಾಣ ಅಗರ್ ಆಪ್ ಟಿವಿ ಕೆ ಬೈಟ್ ಕೋ ನಿಕಾಲೆಂಗೆ ತೋ ಉಸ್ಮೇ ಆಪ್ಕೋ ಮಿಲ್ ಜಾಯೆಗಾ. ದಿಸ್ ರೇಡ್ ಹ್ಯಾಪನ್ ಕ್ಲೋಸ್ ಇನ್ 2017 ಅರ್ಲಿ. ಉಸ್ಕೆ ಬಾದ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ಏಕ್ ನೇತಾ ಹೈ, ವರಿಷ್ಠ ನೇತಾ ಹೈ, ಅಭಿ ಭಿ ಮಂತ್ರಿ ಹೈ, ಶಿವಕುಮಾರ್, ಡಿ ಶಿವಕುಮಾರ್, ಉನ್ಕೆ ಅಭಿ ರೇಡ್ ಹೋತಿ ಹೈ ಔರ್ ಏಕ್ ಕಿಸ್ಸಾ ವಹೀಂ ಸೇ ಶುರು ಹೋತಾ ಹೈ. 2 ಅಗಸ್ಟ್ 2017 ಕೋ ಉನ್ಕೆ ಯಾ ರೇಡ್ ಹೋತಿ ಹೈ ಔರ್ ರೇಡ್ ಹೋನೆ ಕೆ ಬಾದ್ ಉನ್ಕಿ ಕೈ ಚೀಜೆ ಪಕಡಿ ಗಯೀ. ಕಾಫಿ ಬಡಾ ವ್ಯಾಪಾರ ಹೈ, ಆಪ್ನೆ ದೇಖಾ ಹೋಗಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕೆ ಸಾರೆ ಎಂಎಲ್ಎಸ್ ಕೋ ಸಂಭಾಲ್ ಕರ್ ರಖನೆ ಕೆ ಲಿಯೆ
उनका जो बेंगलोर के बाहर जो उनका बड़ा सा मकान है, कैंपस है, वहां पर लोग आते हैं। उसके बाद उस रेड के दौरान, जरा शांति से बैठ जाइए, कृपया करके डिस्टर्ब मत करिए, श्रीमान डी शिव कुमार इनकम टैक्स के लोगों को एक लूज शीट भी पकड़ा देते हैं। उन्होंने पूछा कि ये क्या है, कहा कि ये एक डायरी के कुछ लूज पन्ने हैं। कहा आपको कहां से मिले, इट वॉज ए फोटोकॉपी, वो फोटोकॉपी थी, ध्यान रखिए, आपको कहां से मिले। तो उन्होंने कहा कि मैं पॉलिटिकल लीडर हूं, मुझे लोगों से मिल जाता है, और जो आज कांग्रेस पार्टी ने प्रेस कॉन्फ्रेंस किया है वही लूज शीट ऑफ पेपर है। इनकम टैक्स डिपार्टमेंट ने डीव शिव कुमार का स्टेटमेंट लिया और उनसे पूछा कि आप इसको ऑथेंटिकेट करते हैं, आपके पास इसकी ओरिजिनल कॉपी है। कहा नहीं है। कहा कि अगर आपको इतना बड़ा लगा कि बीजेपी के इतने टॉप नेताओं को घूस दिया गया, तो आपने एंटी करप्शन ब्यूरो में और लोकायुक्त कर्नाटका में कोई केस किया था आपने? इनकम टैक्स ने आज के अपने स्टेटमेंट में इसको कोट किया है, मैं पढ़ रहा हूं। इन रिस्पॉन्स टू द क्वेश्चन एज टू वाई द सेड मैटर वॉज नॉट इन्फॉर्म टू ACB और लोकायुक्त ऑफ द कर्नाटका, श्री डीव कुमार हैज स्टेटेड दैट एज ही डज नॉट नो अबाउट द जेन्युइननेस ऑफ द सेड लीव शीट्स, ही डिड नॉट इन्फॉर्म द सेम टू द इन्फोर्समेंट एजेंसीज। क्योंकि मुझे खुद इस बात का इल्म नहीं है कि यह जेन्युइन है कि नहीं है, इसलिए मैंने केस नहीं किया। अब आप इसकी जानकारी प्राप्त करिए। फिर इनकम टैक्स विभाग ने येदुरप्पा जी को बुलाया, कहा आपके दस्तखत हैं? कहा कि मैंने तो आज तक जिंदगी में डायरी लिखी नहीं है। और वो डायरी क्या थी? कर्नाटका असेंबली के जो MLA को डायरी मिलती है उसी का लूट शीट्स था। कहा ये आपके दस्तखत हैं? कहा बिल्कुल नहीं है, मैं साइन करता हूं, आप मेरे दस्तखत का एग्जामिनेशन करा लीजिए। तो येदुरप्पा जी ने साइन करके दे दिया और आज उन्होंने अपना एक स्टेटमेंट भी इश्यू किया है आपकी जानकारी के लिए, इट इज ऑलरेडी इन पब्लिक डोमेन। अब इनकम टैक्स विभाग ने सेंट्रल फॉरेंसिक लेबोरेटरी के पास येदुरप्पा जी के दस्तखत के एग्जामिनेशन के लिए भेजने का प्रक्रिया शुरू की। उनको चिट्ठी लिखी गई तो सेंट्रल फॉरेंसिक लेबोरेटरी ने कहा कि डायरी पर जो दस्तखत है उस डायरी का ओरिजिनल पेज हमको दीजिए, क्योंकि अगर हमको किसी हैंडराइटिंग को एग्जामिन करना है तो हमको ओरिजिनल चाहिए। और मैं एक वकील के रूप में कह सकता हूं क्यों जरूरी है, आपकी राइटिंग का ऊपर नीचे कैसे होता है ये एग्जामिन करना पड़ता है, तब आपका कंपैरिजन होता है। जहां तक फोटोकॉपी का सवाल है, मंत्री के रूप में हम लोग कई चिट्ठी लिखते हैं, MPs के रूप में लिखते हैं, ये लिखते हैं, अब इनके यहां के दस्तखत को उठा के फोटोकॉपी यहां पेस्ट कर दिया। देयरफॉर दे ऑलवेज वांट द ओरिजिनल। तो श्रीमान शिव कुमार को कहा गया कि ओरिजिनल कहां है श्रीमान जी, जो आपने दिया था का ओरिजिनल हमारे पास नहीं है, ओरिजिनल का पता नहीं। अपने को बचाने के लिए इनकम टैक्स रेट में शिव कुमार ने यह डिफेंस का काम किया। उनसे पूछा गया कि आपने केस क्यों नहीं किया, कहा मुझे खुद इसकी ऑथेंटिसिटी के बारे में विश्वास नहीं है। कहा ओरिजिनल दीजिए, कहा ओरिजिनल का पता नहीं है, और बाकी ने डिनाई कर दिया। क्या कांग्रेस पार्टी अब झूठ और फरेब पर चलेगी? विल द कांग्रेस पार्टी नाउ डू इट्स पॉलिटिक्स ओनली ऑन फॉल्स लाइज एंड मिसरिप्रेजेंटेशन? ये बड़े सवाल है। अब बाकी वो कह रहे हैं हमने 17 में दिया, वो दिया, क्या वो कहानी है, वो बना कभी खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से। तो इनकम टैक्स के रेड में शिव कुमार जी ने नकली कागज के फूलों का एक गुलदस्ता बनाने की कोशिश की थी जिसका ओरिजिनल का पता नहीं, और वो कहानी कांग्रेस पार्टी आज फिर खोलने की कोशिश कर रही है। बाकी मैं इनकम टैक्स का स्टेटमेंट, CBDT का स्टेटमेंट, उनके
ऑफिशियल स्पोक्स पर्सन के द्वारा इश्यू किया गया है, आप उसे देख लेंगे, मुझे उस पर कुछ नहीं कहना। वो इनकम टैक्स का स्टेटमेंट है जहां उन सारे स्टेटमेंट का जिक्र है। इसका निष्कर्ष क्या है? कांग्रेस पार्टी हताश है, आने वाले अवश्यंभावी हार से कांग्रेस पार्टी घबराई हुई है।